Hello everyone, welcome to Infinite Science. Today we are going to start our new lecture on development of female gametophyte. We have already covered the structure of ovule, that is anatropous ovule. आपण यापूर्वी पाहिले मित्रांनो. आज आपण पाहणार आहोत फिमेल गॅमेटोफाइट कसं डेव्हलप होतं. ही पूर्ण प्रोसेस फिमेल गॅमेटोफाइट डेव्हलप होण्याची ही न्यूसेलसमध्ये होते. आपण ऑलरेडी पाहिले आहे ॲनाट्रॉपस ओव्ह्यूल, ज्याच्यामध्ये वेगवेगळे पार्ट्स पाहिले होते ॲनाट्रॉपस ओव्ह्यूलमधले. चॅलायझल एंड, त्यानंतर न्यूसेलसच्या आतमध्ये एम्ब्रियोसॅक आणि एम्ब्रियोसॅकमध्ये डिफरंट सेल्स कशा अरेंज झालेल्या असतात ते देखील आपण पाहिलेलं आहे. मायक्रोपायलर एंडच्या साईडला आपल्याला एक सेल आणि सिनर्जिट सेट पाहिला होते आपण, आणि चॅलायझल एंडच्या साईडला अँटीपोडल सेल्स आणि सेंटरला सेकंडरी न्यूक्लियस पाहिलं होतं. आता हे कसं डेव्हलप होतं या पूर्ण प्रोसेसला काय म्हटलं जाते, डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाइट. बिफोर दॅट, त्याच्यापूर्वी तुम्हाला आहे मेगास्पोरोजेनेसिस ही प्रोसेस. व्हॉट इज मेगास्पोरोजेनेसिस? इट इज द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ हॅप्लॉइड मेगास्पोर फ्रॉम डिप्लॉइड मेगास्पोर मदर सेल्स. Megaspore mother cells becomes distinguished in the nucellus more or less in the center but towards the micropylar end of ovule. यापूर्वी आपण मायक्रोस्पोरोजेनेसिस पाहिलं होतं मेल गॅमेटोफाइट डेव्हलपमेंट होताना, आणि ह्या प्रोसेसमध्ये फिमेल गॅमेटोफाइटमध्ये मेगास्पोरोजेनेसिस पाहिलं आहे. मेगास्पोरोजेनेसिस म्हणजे काय? मेगास्पोर मदर सेल्सपासून हॅप्लॉइड मेगास्पोर फॉर्म होतो डिप्लॉइड मेगास्पोर मदर सेल्सपासून. ही जी पूर्ण प्रोसेस आहे ती कुठे होते? ती होते आहे न्यूसेलसमध्ये, ओव्ह्यूलच्या आतमध्ये. ठीक आहे. डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाइट. आता फिमेल गॅमेटोफाइट डेव्हलप्स इन दी न्यूसेलस. वन ऑफ द सेल ऑफ न्यूसेलस टुवर्ड्स द मायक्रोपायलर एंड इनलार्जेस अँड ॲक्ट ॲज अ मेगास्पोर मदर सेल. या डायग्राममध्ये तुम्हाला दिसू शकते, इथे तुम्ही पाहू शकता की ही एक सेल आहे. कुठल्या साईडला असते ही प्रेझेंट? मायक्रोपायलर एंडच्या साईडला प्रेझेंट असलेली एक सेल, जी की न्यूसेलसमध्ये आपण जे स्ट्रक्चर ऑफ ओव्ह्यूल पाहिला ॲनाट्रॉपस ओव्ह्यूल, तर त्या मायक्रोपायलर एंडच्या साईडची जी एक सेल आहे न्यूसेलसमधली, ती इनलार्ज होते. इनलार्ज होऊन ती ॲक्ट करते कशासारखी? मेगास्पोर मदर सेलसारखी. ठीक आहे. डिप्लॉइड मेगास्पोर मदर सेल म्हणून ॲक्ट होते. आणि ही मेगास्पोर मदर सेल मिओसिस या डिव्हिजननंतर, मिओसिस ही डिव्हिजन होते आणि 4 टेट्रॅड तयार होतं. 4 लिनियर सेलचं स्ट्रक्चर टेट्रॅड फॉर्म होतो लिनियर, आणि वरच्या 3 सेल ह्या डिजनरेट केल्या जातात आणि खालची एकच सेल ही फंक्शनल राहते. इट अंडरगोज मिओटिक डिव्हिजन अँड फॉर्म्स लिनियर टेट्रॅड ऑफ हॅप्लॉइड मेगास्पोर. ओके. फर्स्ट ऑफ ऑल काय होतं आहे की न्यूसेलसच्या साईडची मायक्रोपायलर एंडच्या साईडची एक सेल इनलार्ज होते. ती ॲक्ट कशासारखी होते? मेगास्पोर मदर सेलसारखी ॲक्ट होते. आणि मिओटिक डिव्हिजन होऊन तिथे 4 लिनियर सेल तयार होतात हॅप्लॉइड. त्यालाच काय म्हटलं जाते? हॅप्लॉइड मेगास्पोर. ठीक आहे. या प्रोसेसला काय म्हटलं जाते? मेगास्पोरोजेनेसिस. त्यानंतर काय होतं? 3 सेल ज्या आहेत ह्या वरच्या लिनियर टेट्रॅडमधल्या वरच्या 3 सेल ह्या डिजनरेट होऊन जातात, डिस्ट्रॉय होऊन जातात, आणि खालची एक फंक्शनल सेल तयार राहते. ती डेव्हलप होते कशामध्ये? मेगास्पोर ऑफ ऑर द एम्ब्रियो सॅक, जी की हॅप्लॉइड असते. ठीक आहे. नेक्स्ट पॉईंट. इट अंडरगोज मिओटिक डिव्हिजन अँड फॉर्म्स अ लिनियर टेट्रॅड ऑफ हॅप्लॉइड मेगास्पोर. Out of 4 megaspore, upper 3 generate and lower 1 remains functional megaspore. The functional megaspore enlarges it a nucleus, divide and redivide and forms 8 nuclei. याचा जो न्यूक्लियस आहे तो डिवाइड होतो अजून आणि रिडिवाइड होत जातो. त्याच्यामध्ये 3दा डिव्हिजन होतं एका न्यूक्लियापासून अप टू 8 न्यूक्लियाय स्ट्रक्चर स्टेज येईपर्यंत ते डिव्हिजन होत राहतं. ठीक आहे. ही जी 8 न्यूक्लियाय स्टेज आहे त्या 8 न्यूक्लियाय स्टेजचे मग तिथे डिफरन्शिएशन होतं. इथे तुम्ही पाहू शकता
या डायग्राममध्ये तुम्हाला दिसते की ही मेगास्पोर जी आहे और एम्ब्रियो सॅक जी की हेप्लॉइड आहे, ती ग्रोथ आणि नरिशमेंट घेते न्यूसेलसपासून. न्यूसेलस ही ग्रोथ प्रोव्हाइड करणारं न्यूट्रिशियस ग्रोथ प्रोव्हाइडिंग मटेरियल आहे पॅरेन्कायमेटस टिश्यूजचं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मायटॉसिस फर्स्ट मायटॉसिस स्टेज घडून येते आणि तिथे एका न्यूक्लियापासून 2 न्यूक्लियाय तयार होतात. मग अगेन देर इज अ फॉर्मेशन ऑफ 4 न्यूक्लियाय बाय मायटॉसिस, सेकंड मायटॉसिस. आणि अगेन ह्या 4 पासून पुन्हा 8 न्यूक्लियाय स्टेज येईपर्यंत मायटॉसिस होत राहतं. असं 3दा मायटॉसिस डिवाइड अँड रिडिवाइड होत राहतात आणि तिथे 8 न्यूक्लियाय स्टेज तयार होते. ठीक आहे, या डायग्राममध्ये तुम्हाला दिसते आता. मग ह्या सेल पुन्हा या एम्ब्रियो सॅकमध्ये अरेंज होतात. मायक्रोपायलर एंडला 2 सिनर्जिड आणि 1 सेंट्रलची 1 सेल तयार होते. त्याच्यानंतर चलायझल एंडला 3 अँटीपोडल सेल्स जातात आणि सेंटरला 2 सेंटरला सेकंडरी 2 पोलार न्यूक्लियाय राहतात. ठीक आहे, हे 2 न्यूक्लियाय अगेन फ्यूज होतात आणि त्याच्यापासून एकच सेकंडरी न्यूक्लियस तयार होतो. ठीक आहे, त्याला काय म्हणायचं, पोलार न्यूक्लियाय. आणि हे पोलार न्यूक्लियाय सेंटरमध्ये फ्यूज होऊन त्याच्यापासून एक डिप्लॉइड सेकंडरी न्यूक्लियस तयार होतो. ठीक आहे, इथपर्यंत जी स्टेज येते याला काय म्हणायचं, या मॅच्युअर स्टेजला म्हणायचं. ही पूर्ण जी आहे, ही जी स्टेज आहे ती स्टेज म्हणजे मॅच्युअर एम्ब्रियो सॅक किंवा त्यालाच काय म्हटलं जाते, फिमेल गॅमेटोफाइट. ही प्रोसेस जस्ट बिफोर फर्टिलायझेशन पूर्वीची आहे. इथे काय असतं, 7 न्यूक्लियाय प्रेझेंट असतात, म्हणजेच 6 हॅप्लॉइड 1 इज डिप्लॉइड. ठीक आहे, एक डिप्लॉइड म्हणजे कोण असतं, तर सेंटरमधला जो आहे तो डिप्लॉइड आहे. ठीक आहे, सेंटरमधला हा जो आहे तो डिप्लॉइड न्यूक्लियाय आणि हे जे आहे ते हेप्लॉइड आहे. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला ही डायग्राम तुम्हाला पूर्णपणे फिमेल गॅमेटोफाइट डेव्हलपमेंटसाठी काढावी लागेल. पूर्ण ही जर तुम्हाला सोपी वाटत नसेल तर अजून सोपी एक डायग्राम तुम्ही काढू शकता. हे स्ट्रक्चर ऑफ ओव्ह्यूलचं पाहिलं होतं आणि ही पूर्ण प्रोसेस आपली ओव्ह्यूलमध्ये घडून येते. ठीक आहे, ही डायग्राम देखील सिंपल आहे. तुम्हाला जर का ही देखील तुम्ही शॉर्टमध्ये काढू शकता. ठीक आहे, एवढं जरी तुम्ही तुमच्या लक्षात नाही राहिलं तर तुम्ही ही देखील डायग्राम काढू शकता. मेगास्पोर मदर सेल्स डिप्लॉइड, न्यूसेलसमधल्या सेल्स मिओसिसच्या अंडर जातात. मिओसिसमुळे तिथे टेट्रॅड तयार होतो, लिनियर टेट्रॅड. 4 सेल तयार होत आहेत, त्यालाच काय म्हणायचं, एक फंक्शनल मेगास्पोर राहतो जो की हेप्लॉइड आहे आणि वरच्या 3 ह्या डिजनरेट होत आहेत. वरच्या 3 ह्या डिजनरेट होत आहेत इथे आणि एकच फंक्शनल मेगास्पोर राहते. ह्या फंक्शनल मेगास्पोरपासून इथे प्रोसेस होते मायटॉसिस डिव्हिजन आणि रिडिव्हिजन होतं इथे आणि 8 न्यूक्लियाय स्टेज तयार होते. एक असते डिप्लॉइड सेकंडरी न्यूक्लियस आणि ही हेप्लॉइड 6 सेल. ठीक आहे, 6 सेल आणि ह्यालाच म्हणतात डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाइट. ही जी स्टेज आहे ती बिफोर फर्टिलायझेशनची आहे. ठीक आहे, आउट ऑफ 8 nuclei 3 nuclei organize to form egg apparatus at the micropylar end and the 3 nuclei forms the antipodals towards the chaliceal end and the 2 nuclei fuses and forms secondary nucleus in the center. The central large cell of egg apparatus act as a female gamete or egg. Thus the female gametophyte is highly reduced and represented by 8 nucleate or 7 celled structure. It is dependent on the sporophyte. Okay, this is completed the development of female gametophyte. याच्यानंतर आपल्याला पाहायचं आहे डबल फर्टिलायझेशन. डबल फर्टिलायझेशनची प्रोसेस ही सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट असणार आहे तुमच्या ह्याच्यामधला सिलेबसमधला. तुम्हाला हे डेव्हलपमेंट ऑफ
हाऊ द स्पोरोफाईट डेव्हलप होतो, म्हणजे याच्यामध्ये काय नेक्स्ट फर्टिलायझेशन कशी प्रोसेस घडून येते, ही इम्पॉर्टंट प्रोसेस असणार आहे. ह्या अशा प्रकारची एंट्री ऑफ पोलन ट्यूब इन ओव्ह्यूल्स अशा टाईपचे तुम्हाला वेगवेगळ्या प्रोसेस दाखवलेल्या आहेत. हे तुम्हाला नेक्स्ट पॉईंटमध्ये दिलेलं आहे. मध्ये तुम्हाला पॉलिनेशन सांगितलेलं आहे. ठीक आहे, हाऊ द पॉलिनेशन इज ऑकर, म्हणजे पॉलिनेशन म्हणजे काय की पोलन ग्रेन्स. आता इथे इथपर्यंत काय तुम्हाला समजलं आहे की पूर्ण प्रोसेसमध्ये फिमेल गॅमेटोफाईट डेव्हलप झाला आहे, मेल गॅमेटोफाईट डेव्हलपमेंट झाला आहे. आता त्या मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेटचं फ्युजन घडून नंतर फर्टिलायझेशनची प्रोसेस होऊन आफ्टर दॅट फर्टिलायझेशन देर इज अ पोस्ट फर्टिलायझेशन चेंजेस होतात. ओव्हिल गेट कन्वर्टेड इन टू द सीड्स आणि ओव्हरी ही फ्रूटमध्ये कन्वर्ट होत असते. पण आता इथे ह्या वेगवेगळ्या प्रोसेस दिलेल्या आहेत. हाऊ द पोलन ट्यूब, आपण मेल गॅमेटोफाईट डेव्हलपमेंट होताना पाहिलं होतं की पोलन ट्यूब तयार होते ज्याच्या कीमध्ये 2 नॉन मोटाईल मेल गॅमेट्स असतात आणि हे आता फ्यूज होणार आहे ते एग सेलसोबत. ठीक आहे, एक मेल गॅमेट हा एग सेलसोबत फ्यूज होतो आणि दुसरा हा या पोलार न्यूक्लियासोबत फ्यूज होतो आणि यालाच काय म्हटलं जातं आहे, डबल फर्टिलायझेशन. आणि ही डबल फर्टिलायझेशनची प्रोसेस कशी होते ही तुम्हाला शिकायला आहे नेक्स्ट पॉईंटमध्ये. पण त्याच्यापूर्वी तुम्हाला पॉलिनेशन आहे ते तुम्ही नंतर मी तो पण पार्ट कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. पण इथपर्यंतचा पार्ट खूप इम्पॉर्टंट होता, हा लक्षात ठेवा तुम्ही. ठीक आहे, ही जी प्रोसेस आहे ती आहे डबल फर्टिलायझेशनची. पोलन ग्रेन अटॅच होतात स्टिग्माच्या ह्याच्यावर. पोलन ग्रेन्स इथे दिसत आहे तुम्हाला, पोलन ग्रेन, हे पोलन ग्रेन इथे अटॅच होतो आणि ही पोलन ट्यूब आतमध्ये जाते आणि ओव्हिलच्या मायक्रोपायलर एंडकडून इन्सर्ट होते. ठीक आहे, आणि इथे मग फ्युजन होतं मेल आणि फिमेल गॅमेट आणि देर इज अ फॉर्मेशन ऑफ फर्टिलाइज एग होतं तिथे तयार आणि याच प्रोसेसला काय म्हटलं जातं, फर्टिलायझेशन. आणि ही ते डबल फर्टिलायझेशन होतं. एक मेल गॅमेट एक सेलला म्हणजे फ्यूज होतो आहे आणि दुसरा हा सेकंडरी न्यूक्लियसला. त्याच्यामुळे या प्रोसेसला म्हटलं जाते डबल फर्टिलायझेशन. ओके, नेक्स्ट पॉईंट पाहूयात आपण, डबल फर्टिलायझेशन. In this diagram, pollination is followed by fertilization. In China rose, double fertilization is present. The process of fusion of 2 male gametes at the 2 different places in the same embryo sac, in which one male gamete fuses with egg to form diploid zygote and another male gamete fuses with a secondary nucleus to form a triploid primary endosperm nucleus. काय तयार होतं इथं, triploid primary endosperm nucleus is called double fertilization. What is double fertilization? There is a fusion of egg to form a diploid zygote to the male gamete and another male gamete is fuses with the secondary nucleus to form a triploid primary endosperm nucleus, and this process is called as a double fertilization. The process of double fertilization is completed in the steps. That steps are: the pollen tube carrying 2 male gametes passes through the style and enter into the ovary and then to the ovule. काय होतं इथं पहिल्या स्टेजमध्ये काय होते इथे तुम्हाला दिसतंय या डायग्राममध्ये. या डायग्राममध्ये तुम्ही पाहू शकता इथे पोलन ग्रेन पॉलिनेशन होऊन इथे पोलन ग्रेन पडले याच्यावर येऊन या स्टिग्मावर. स्टिग्मा ही कशी असते आपण ऑलरेडी पाहिले की स्टिग्मा ही स्टिकी सबस्टन्स असतो. याच्यावर पोलन ग्रेन स्टिक झाल्यासारखे होऊन जातात इथे आणि याच्या थ्रू इथे जेव्हा हे पोलन ग्रेन स्टिक होत आहेत, पोलन ग्रेन याच्यावर पडल्याच्या नंतर स्टायलर रिजनमधून पोलन ट्यूब ही ग्रो होत जाते इथपर्यंत. ठीक आहे, अशाच प्रकारे इन्सर्ट होते तिथे. पोलन ट्यूब कॅरिंग 2 मेल गॅमेट्स passes through the style and enter into the ovary and then to the ovule. ही ओव्हरीमध्ये इंटर करते आणि नंतर ओव्ह्यूलमध्ये इंटर करते मायक्रोपायलर एंडच्या थ्रू. याला काय म्हणायचं, सिम्फोनोगॅमी. ठीक आहे,
द पोलन ट्यूब इंटर्स इंटू द नेक्स्ट स्टेज काय आहे आता याच्यामधली नंतरची, द पोलन ट्यूब इंटर्स इंटू द ओव्ह्यूल थ्रू मायक्रोपाईल इज कॉल्ड पोरोगॅमी. ठीक आहे, या प्रोसेसला काय म्हटलं जाते, पोरोगॅमी. आफ्टर तिसरा स्टेज आहे याच्यामध्ये, आफ्टर एंटरिंग इंटू द ओव्ह्यूल पोलन ट्यूब ग्रोज थ्रू द न्यू सेलस अँड देन enters into the embryo sac. Enters into the embryo sac. Pollen tube enters into the embryo sac through one of the synergid. Then the pollen tube absorbs water from the synergid. As a result, it swells and bursts open at its apex, releasing male gametes into the embryo sac. Next process काय होते आता इथे, हा जो पोलन ट्यूबचं पार्ट आहे, पोलन ट्यूबमध्ये काय काय होतं मग, पोलन ट्यूबमध्ये 2 नॉन मोटाईल मेल गॅमेट आहेत. हे 2 नॉन मोटाईल मेल गॅमेट सोबत ही पोलन ट्यूब इथे इंटर होते मायक्रोपायलर एंड थ्रू. ही ओरीच्या आतमध्ये इंटर करते, नंतर ओव्ह्यूलमध्ये इंटर करते. कोणत्या साईडनी इंटर केलं हिने, मायक्रोपायलर एंडनी, तर सिनर्जिड सेल भेटतात. या सिनर्जिड सेलच्या थ्रू ती काय करते, ही पोलन ट्यूब ॲब्झॉर्ब करते वॉटर. सिनर्जिड सेल ऑलरेडी तुम्ही पाहिले आहेत, एम्ब्रियो सॅकमध्ये प्रेझेंट आहे. एक सेलसोबत प्रेझेंट असणाऱ्या 2 सेल, ज्या की सिनर्जिड सेल म्हणलो आपण, त्या सिनर्जिडमधून वॉटर ॲब्झॉर्ब करतं हे पोलन ट्यूब आणि ही इथले पोलन ट्यूब बस्ट होते. ठीक आहे, अशा प्रकारे इथे फुटते ही आणि हे 2 नॉन मोटाईल मेल गॅमेट बाहेर येतात. ठीक आहे, आणि फ्यूज होतात. आफ्टर एंटरिंग इंटू द ओव्ह्यूल पोलन ट्यूब ग्रोज through the nucellus and then enter into the embryo sac. Pollen tube enters into the embryo sac through one of the synergid. The pollen tube absorbs water from the synergids. As a result, it swells and bursts open at its apex, releasing male gametes into the embryo sac. One of the male gamete fuses with the female gamete to form diploid zygote. This process is called syngamy और फर्स्ट फर्टिलायझेशन. इथे 2दा फर्टिलायझेशन होतं आहे. फर्स्ट कुठे होतं आहे की जेव्हा एक नॉन मोटाईल मेल गॅमेट फ्यूज होतं आहे एक सेलसोबत. ठीक आहे, फिमेल गॅमेटसोबत फ्यूज होतो, त्या प्रोसेसला काय म्हणायचं, फर्स्ट फर्टिलायझेशन और सिनगॅमी. ठीक आहे, अनदर मेल गॅमेट फ्यूजेस विथ द सेकंडरी न्यूक्लियस टू फॉर्म ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस. त्याला शॉर्टमध्ये PEN असं पण म्हटलं जातं. दिस इज कॉल्ड ट्रिपल फ्युजन और सेकंड फर्टिलायझेशन. ही कुठे होते, सेकंड फर्टिलायझेशन होते. ठीक आहे, याच इथे तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, या डायग्राममध्ये आपण पाहिलं होतं. या डायग्राममध्ये तुम्ही आता एक मिनिट, ठीक आहे. इथे तुम्हाला दिसतंय, इथे क्लिअरली तुम्ही पाहू शकताय या स्ट्रक्चरमध्ये. ही डायग्राम तुम्ही ॲज अ तुम्हाला सिम्पल डायग्राम म्हणून देखील काढू शकता. तुम्हाला अशा प्रकारचं ड्रॉ करू शकता. जेव्हा तुम्ही पेपरमध्ये लिहिणार असाल हे क्वेश्चन, तेव्हा हे सिम्पल डायग्राम अशा प्रकारचे काढू शकता. ठीक आहे, इथे तुम्हाला दिसू शकते की ही सिनर्जिड सेल आहे. ठीक आहे, या 2 सिनर्जिड आणि हा एक आहे. फर्स्ट फर्टिलायझेशन कुठे होते की या सिनर्जिड थ्रू पोलन ट्यूबमधल्या 2 नॉन मोटाईल मेल गॅमेट आहेत. एक फ्यूज होतोय, तो इथे एक सेलसोबत फ्यूज होतोय आणि सेकंड जो फ्यूज होतो तो सेकंडरी न्यूक्लियससोबत इथे फ्यूज होतोय. ठीक आहे, याला काय म्हणायचं, फर्स्ट फर्टिलायझेशन. आणि इथे जेव्हा फ्यूज होईल त्याला म्हणायचं सेकंड फर्टिलायझेशन. आणि त्यामुळे या प्रोसेसला पूर्ण काय म्हटलं जाते, डबल फर्टिलायझेशन. ठीक आहे, अनदर मेल गॅमेट झालं आपलं, फ्यूज झाला. त्याच्यानंतर इथे काय फॉर्म होते, सेकंड मेल गॅमेट जेव्हा सेकंडरी
न्यूक्लियससोबत फ्यूज होतो आहे. ऑलरेडी हा सेकंडरी न्यूक्लियस कसा आहे, हा डिप्लॉइड आहे. ठीक आहे, सेकंडरी न्यूक्लियस डिप्लॉइड आहे. आणि जेव्हा याला नॉन मोटाईल हॅप्लॉइड मेल गॅमेट मिक्स होईल, याच्यासोबत फ्यूज होईल, तेव्हा तिथे काय तयार होतं, ट्रिप्लॉइड तयार होतं. 3N 3N ट्रिप्लॉइड स्ट्रक्चर तयार होतं. त्याला काय म्हटलं जातं, प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस.